14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव आणि गेली 2 दिवस विविध चित्रपटांचे स्क्रीनिंग इथे होत आहेत. सुशीला सुजित या चित्रपटांचं स्क्रीनिंग इथे होणार आहे. सर, तुमचा हा 4था सिनेमा ज्याचं तुम्ही दिग्दर्शन केलं आहे आणि त्याचं स्क्रीनिंग होणार आहे. तुमची प्रतिक्रिया? भारी वाटतं आहे मला खूप. चित्रपटाला जसं लोकाश्रय गरजेचा असतो तसंच राजाश्रय पण गरजेचा असतो. आणि त्याच्याच बरोबरीने वेगवेगळ्या फेस्टिवल्समध्ये पण फिल्म जाणं फार गरजेचं असतं, जेणेकरून वेगळ्या चवीच्या लोकांपर्यंत चित्रपट पोचतो. आणि मला असं वाटतं की गोव्याच्या प्रेक्षकांची चव फार विलक्षण आहे. त्यांना सुंदर सुंदर सिनेमे बघायची फार आवड आहे. उत्तम उत्तम नाटकं बघायची गोव्याच्या प्रेक्षकांना फार आवड आहे. आणि गोव्याचा प्रेक्षक फारच चोखंदळ आहे. त्याला करेक्ट कळतं कुठली कलाकृती छान आहे, कुठली नाही आहे, आणि कुठल्या कलाकृतीला कसं रिस्पॉन्ड करायचं हे गोव्याच्या प्रेक्षकांना फार उत्तम पद्धतीने कळतं. त्यामुळे गोव्यात जेव्हाही माझा चित्रपट असेल, ॲक्टर म्हणून असेल, डिरेक्टर म्हणून, यावेळेला तर दोन्ही आहे. म्हणजे काल माझा गुलकंद होता ज्यात मी ॲक्टर आहे, आज सुशीला सुजित आहे ज्याचं मी डिरेक्शन केलं आणि स्वप्नील त्याचा हिरो आहे. सो मला असं वाटतं आय एम ब्लेस्ड. एकाच फेस्टिवलमध्ये दोन्ही कॅटेगरीत माझे चित्रपट आहेत, तर मला छान वाटतं खूप. स्वप्नील सर, तुम्ही या चित्रपटामध्ये अभिनय केला आहे आणि बरेचसे सिनेमे तुमचे असेल, निर्माताही निर्मातेही आहेत. तुम्ही दोघेही निर्माते आहात. तुमचा काय अनुभव असणार आहे आणि तुम्ही कसं या चित्रपटाकडे बघताय? गोवा फिल्म फेस्टिवलमध्ये याचं स्क्रीनिंग होतं. खूप आनंद होतो आहे. जसं प्रसाद म्हणला की लोकाश्रय चित्रपटाला मिळाला देवाच्या कृपेने, तर तसा राजाश्रय पण मिळतो आहे. आणि अशा महोत्सवांमधनं काय होतं, खूप इंटरेस्टिंग लोकं येतात अशा फेस्टिवल्सनं. आणि स्पेशली गोवा मराठी चित्रपट महोत्सवाची आपली एक पुण्याई आहे, 14वं वर्ष आहे. तर ती पुण्याई राखली या महोत्सवाने. त्यामुळे इथे आता त्यांनी रसिक प्रेक्षक तयार केला आहे या फेस्टिवलचा, असा जो दर्दी आहे, जो ज्याला समजतो चित्रपट, जो त्याच्यावर करेक्ट बोलतो, ऐकतो. आणि जसं प्रसाद म्हटलं की गोव्याच्या रसिक प्रेक्षकांची जी टेस्ट आहे, मग ती गाणं असेल, नृत्य असेल, नाटक असेल, चित्रपट असेल, त्यांना समजते कला आणि अत्यंत सुजाण रसिक प्रेक्षक आहे. तर अशा सगळ्या दर्दी लोकांना चित्रपट दाखवणं आणि त्यांच्या प्रतिक्रिया फर्स्ट हँड ऐकणं, की त्यांना काय वाटलं, कसं वाटलं, त्या रिसीव्ह करणं, ह्याच्यापेक्षा जास्त मोठा आनंद कुठल्याही कलाकारासाठी असूच शकत नाही. आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो. ऑल्सो आमच्या कंपनीचा हा पहिला चित्रपट आहे. त्यामुळे प्रसादनी सिनेमे अनेक डिरेक्ट केलेत, मी अनेक चित्रपटांमधून कामं केली आहेत. पण आम्ही म्हणजे मी, प्रसाद, मंजू, तृप्ती, संजय मेमाणे, आम्ही सगळ्यांनी येऊन पहिल्यांदी बनवलेला चित्रपट हा आहे. आणि पहिलं नेहमी स्पेशल असतं. आणि त्यामुळे हा चित्रपट गोवा महोत्सवात दाखवला जातो, ह्याचा विशेष आनंद आहे. सर, या चित्रपटाला गोवेकर नक्कीच उत्स्फूर्त प्रतिसाद देतील आणि तुम्हाला शुभेच्छा तुमच्या स्क्रीनिंगसाठी. खूप खूप धन्यवाद. थँक्यू.